मैत्रिणींनो, मी श्वेता. आपल्या किचन कट्ट्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन रेसिपी शिकणार आहे. खास उपवासासाठी लागणारे साबुदाणा बटाटा वडे. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी साबुदाणा भिजवलेला, 4-5 बटाटे उकडलेले, हिरवी मिरची, मीठ आणि शेंगदाणे. त्यासाठी आपण आता मिश्रण तयार करून घेऊ. मी 1 वाटी साबुदाणा या बाउलमध्ये घेतला आहे. त्यानंतर बटाटे अशा प्रकारे कुस्करून टाकू. हे पहा, मी सगळे बटाटे अशा प्रकारे कुस्करून घेतले आहे. आता आपण हे मिश्रण एकत्र करून घेऊ. आता मी शेंगदाणे एका मिक्सरच्या भांड्यात घेतले आहे. त्याचा आपण कूट करून आणू. आता आपण ह्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घेऊ. आता या मिश्रणामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घातला आहे. त्यानंतर आपण हिरवी मिरची टाकू. चवीनुसार मीठ. आता आपण हे मिश्रण चांगल्या प्रकारे एकत्र करून घेऊ. हे पहा, मी मिश्रण चांगल्या प्रकारे एकत्र करून घेतले आहे. त्याचे आपण आता छोटे छोटे वडे बनवून घेऊ. पहा, मी अशा प्रकारे सर्व वडे तयार करून घेतले आहेत. मी आता एक कढई घेतली आहे. त्यामध्ये तेल गरम करून घेतलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं आहे. त्यामध्ये आता आपण हळूहळू वडे सोडू. हे पहा, वडे तेलामध्ये चांगल्या प्रकारे बुडले आहेत. 2 मिनटं वडे चांगल्या प्रकारे फ्राय झाले आहेत. आता आपण त्याला पलटी करून परत 2 मिनटं फ्राय करून घेऊ. हे पहा, आपले वडे अजिबात तेलात निसटले नाही आहे. खूप छान प्रकारे झाले आहेत. कलर पण खूप छान आला आहे, तुम्ही पाहू शकता. आपले वडे चांगल्या प्रकारे तळले गेलेले आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे पहा, जास्त प्रकारे तेल पण शोषलं नाही आहे वड्यांनी. खूप छान प्रकारे वडे झाले आहेत. अशा प्रकारे तयार झालेले वडे आपण दही सोबत सर्व करू शकता.